जण घेऊन येलेले. काल तुम्ही सगळ्यांनी व्हायरल व्हिडिओ पहिला असलो की प्रेस्टीज आर्केडेचे ते पत्रे कसे घालतात ते, आणि ते काल आणि पर वाऱ्यान 7-8 पत्रे बाजारात पडले आमच्या, आणि सायडीनूय पडले, आणि लकीली कोणाक काय जावंक ना. पण आता असे वारे मारता की बाकीचे पत्रे जे सुटपाचे आसा. काल आम्ही त्या ओनराक ती मेसेज पावयल्ली, आणि तरी ऑथॉरिटीजन कोणी काय ॲक्शन घेवंक ना की पत्र्याबद्दल काय घेवना. अजूनही पत्रे तसेच आहात ते, आणि तुम्ही सगळ्यांनी पयले आसा ते कसे हालतात ते वाऱ्यान. आणि आमकां लोकांचे इंट्रस्टान जे बाजारात लोक भोंवतात किंवा वेपाऱ्यांचे कोणाच्या खड्ड्यार ते पत्रे पडून जीवन हानीचो जावं शकता. इतलो धोका आसा. म्हणून आमी आयज डेप्युटी कलेक्टराक कडेन मुद्दम येयल्ले की बाबा तेंच्यांनी बेगीतले बेगीन डिझास्टर मॅनेजमेंटाचे तर्फे बेगीतले बेगीन कितें तरी तेंच्यांनी हें करचें, एक्शन घेवचें, आणि ते पत्रे काडपाचे सगळे. जर ओनर काडिना जाल्यार बेगीतले बेगीन मनोदरान किंवा फायर कन्सर्न डिपार्टमेंटान ते पत्रे काडचे आणि लोकांक सेफ करपाचे.